हाय फ्रेंड्स, मी प्रीती। आज मी इथे पालघरला आली आहे आणि माझ्या समोर एक अथांग समुद्र आहे ना, खूप सुंदर। असंच मन सुद्धा खूप सुंदर आणि अथांग असतं। समुद्रात जसे मोती असतात, त्याचबरोबर कोणी कोणी टाकलेली घाण पण असते, सेम तसंच आपलं मन सुद्धा असतं। पण त्याच्यात काय ठेवायचं आणि काय बाहेर टाकून द्यायचं हे आपणच ठरवायचं असतं, बरोबर ना? बाय।